देव आणि धर्म वाचलो तरूच देश वाचतलो. छत्रपती शिवाजी महाराजांक लागून हिंदू संस्कृती तिगली अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हाणें म्हणलां. शिवशौर्य यात्रेक दिवचले येवकार दिल्या उपरांत जाल्ले जाहीर सभेत मुख्यमंत्री दोतोर सावंत शेकड्यांनी शिवमोगींक संबोधीत करतना उलयताले. शिवराज्याभिषेकाक 350 वर्सां जाल्ले खातीर शिवशौर्य ही यात्रा राज्यभर सुरू केल्या. बेरेस्तारा सांजे ही यात्रा दिवचले पावली. यात्रा पावतकीच छत्रपती शिवरायांचो एकूच जय जयकार जालो. आणि देश आपण म्हणतोय की जर देव वाचला तर धर्म वाचेल आणि धर्म वाचला तरच देश वाचेल. आपण म्हणतोय की ज्यावेळी म्हणजे गोवा आणि छत्रपती शिवाजी महाराज, गोवा आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अतूट नाता आहे. सगळ्यात अगोदर जर या ठिकाणचं देवाला वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणूनच तर आपण या ठिकाणी हिंदू संस्कृती, या ठिकाणची धर्म आपण जर जिवंत पुन्हा ठेवू शकलो असेल तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. ज्यावेळी इथल्या पोर्तुगीज दुर्मिळ राजवटीच्या काळात इथली देवळं उद्ध्वस्त केली जात होती तेव्हा स्वतः छत्रपती शिवाजी महाराज इथं आले आणि त्याने जेव्हा आपण सप्तकोटीश्वरांचं मंदिर पुनर्स्थापना केली आणि पोर्तुगीजांच्या बरोबर केलेला करार हा आजही इतिहास आहे. आपण म्हणतोय की यापुढे कुठल्याही हिंदूंचं धर्मांतरण होणार नाही, कुठल्याही एखाद्याही मंदिराचं उद्ध्वस्त केलं जाणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला करार. त्यामुळं पोर्तुगीजाने त्यानंतर हिंदूंची देवळं नष्ट करणं थांबवलं, हिंदूंचं धर्मांतरण करणं थांबवलं. म्हणून ही जी संस्कृती आहे जिवंत राहण्याचं काम जर राहिलं असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. आणि त्यांच्यानी सदा जी टॅलेंट असा, जी नॉलेज असा, जी खरे असा हाका प्रोत्साहित केला. त्यांच्यानी त्यांनाच आपल्याकडे त्याचं मंत्र आहे तर त्यांना तरी भेदभाव करून नका असतील म्हणजे फक्त हिंदूच असते असे नाही तर बाकीचे धर्माचे असते. येतो तर किती जे खऱ्या बरोबर असते, जे नॉलेजेबल असते अंका ते सदा प्रोत्साहित करते असते. आज कदाचित त्यांचे जर हे आम्ही सगळे जर थोडे जर गुण त्यांचे आम्ही जर फॉलो केले तर आमच्या प्रत्येकाच्या जीवनात आमचा गुण तर बरे चालते पण सामाजिक जीवनात सुद्धा आमचे गोय म्हणा, भारत देश म्हणा खूप प्रॉस्पर